हेलो फ्रेंड्स, वेलकम टू अवर चैनल गैलेक्सी ट्यूटोरियल। टुडे वी आर गोइंग टू डिस्कस अबाउट अवर सेकंड चैप्टर ऑफ 10th स्टैंडर्ड, दैट इज द पीरियडिक क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट्स, म्हणजेच मूलद्रव्याचे आवर्ती वर्गीकरण। फ्रेंड्स, दिस टाइटल इज इंडिकेटिंग दैट ऐक्चुअल व्हाट वी हैव टू स्टडी। वी हैव टू स्टडी द क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट्स, म्हणजेच यामध्ये आपल्याला मूलद्रव्याचं वर्गीकरण या ठिकाणी शिकायचं आहे। यामध्ये आपल्याला खालील पॉईंट्सचा अभ्यास करायचा आहे। सगळ्यात पहिला, एलिमेंट्स अँड देअर क्लासिफिकेशन, म्हणजेच मूलद्रव्य आणि त्यांचं वर्गीकरण। दुसरा आहे डोबरायनर्स ट्रायड्स, डोबरायनरची त्रिके। न्यूलँड्स लॉ ऑफ ऑक्टेव्स, न्यूलँडचा अष्टकाचा नियम। मेंडेल्यूज पिरियडिक टेबल, मेंडेल्यूची आवर्त सारणी। आणि महत्त्वाचा घटक म्हणजे मॉडर्न पिरियडिक टेबल, आधुनिक आवर्त सारणी। सो बिफोर गोइंग थ्रू दिस चॅप्टर, हियर वी हॅव प्रोवाइडेड सम क्वेश्चन्स इन कॅन यू रिकॉल, वी विल गो थ्रू इट। फर्स्ट क्वेश्चन इज देअर, व्हॉट आर द टाइप्स ऑफ मॅटर, म्हणजेच द्रव्याचे प्रकार कोणते। सो देर आर फोर टाइप्स ऑफ मॅटर। फर्स्ट, देर इज अ सॉलिड, म्हणजेच स्थायू। सेकंड, देर वन इज द लिक्विड। थर्ड वन गॅस, अँड फोर्थ इज द प्लाझ्मा। म्हणजे द्रव्याचे एकूण चार प्रकार पडत आहेत, स्थायू, द्रव, वायू आणि एक असते प्लाझ्मा अवस्था। सेकंड क्वेश्चन इज देअर, व्हॉट आर द टाइप्स ऑफ इलिमेंट्स, मूलद्रव्याचे प्रकार कोणते। सो देअर आर ऑल्सो थ्री टाइप्स ऑफ इलिमेंट्स। फर्स्ट वन इज देअर मॅटर, सेकंड नॉन मेटल, अँड थर्ड वन इज देअर मेटलॉइड्स। थर्ड क्वेश्चन इज देअर, व्हॉट आर द स्मॉलेस्ट पार्टिकल ऑफ मॅटर कॉल्ड, म्हणजे द्रव्याच्या लहानात लहान कणाला काय म्हणायचं। तर मित्रांनो, आपल्याला माहितच आहे की कुठलाही द्रव्य तुम्ही घ्या, त्याच्या लहानात लहान कणाला आपण या ठिकाणी ॲटम मीन्स अणू असे संबोधतो। चौथा प्रश्न आपल्यासमोर या ठिकाणी आहे, व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन द मॉलिक्यूल ऑफ एलिमेंट अँड कंपाऊंड्स, म्हणजेच संयुगाच्या रेणूमध्ये आणि मूलद्रव्याच्या रेणूमध्ये काय फरक आहे। तर या ठिकाणी बघा, जो मूलद्रव्य असेल मीन्स एलिमेंट जो काही असेल हा कसा बनलेला आहे हे सगळ्यात पहिले माहीत असणं आवश्यक आहे। तर एलिमेंट जो असतो म्हणजेच मूलद्रव्य जो असतो हा सारख्याच अणूपासून या ठिकाणी बनलेला असतो। जसं की या ठिकाणी बघा, जो ऑक्सिजन, आपण एक उदाहरण घेऊया, ऑक्सिजन O2 बरोबर। आता या ठिकाणी ऑक्सिजनचे किती मॉलिक्यूल आहेत, दोन, म्हणजेच एक हा आणि एक हा, असे दोन वेगवेगळे ऑक्सिजनचे अणू ज्यावेळेस, म्हणजे सारख्याच प्रकारचे दोन ऑक्सिजनचे मॉलिक्यूल एकत्र येऊन एक ऑक्सिजन हा एलिमेंट तयार झाला। म्हणजेच काय, तर एलिमेंटचे जे मॉलिक्यूल आहेत हे सारख्याच प्रकारचे असतील, बरोबर आहे। इथं तुम्ही बघू शकतात, हा एक ऑक्सिजन आणि हा एक ऑक्सिजन, हे दोन्ही सारख्याच प्रकारचे आहेत, म्हणजेच एलिमेंटचे मॉलिक्यूल हे सारख्याच प्रकारचे असतील। आणि जो कंपाऊंड आहे, जसं की उदाहरण आपण घेऊया H2O, बरोबर आहे। तर या ठिकाणी काय झालं की तुम्ही बघू शकतात की या ठिकाणी हा एक हायड्रोजन आणि हा ऑक्सिजन, हे दोन्ही वेगवेगळ्या प्रकारचे मॉलिक्यूल ज्यावेळेस एकत्र येईल त्यावेळेस या ठिकाणी कंपाऊंड तयार होतो। ठीक आहे मित्रांनो, दोघातला फरक तुम्हाला कळालाच असेल। आता चला आपण पुढे वळूया, क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट्स। चला तर आपण सुरुवात करूया। वी हॅव लर्न इन द प्रिवियस स्टँडर्ड दॅट ऑल द ॲटम्स ऑफ एन एलिमेंट्स आर ओनली वन टाईप। जसं मी तुम्हाला आत्ता सांगितलं की जे मूलद्रव्य आहेत, मूलद्रव्यांचे जे काही अणू आहेत हे एकच प्रकारची असतात। टुडे 118 एलिमेंट्स आर नोन टू द सायंटिफिक वर्ल्ड। आजच्या विज्ञान जगतामध्ये आपल्याला जवळपास 118 प्रकारचे मूलद्रव्य या ठिकाणी माहीत आहेत। हाऊ एव्हर, अराउंड इयर 1800 ओनली अबाउट 30 एलिमेंट्स वर नोन। पण या ठिकाणी 18व्या शतकाच्या सुमारास या ठिकाणी आपल्याला 30च मूलद्रव्य या ठिकाणी माहीत होते। मोर नंबर ऑफ एलिमेंट्स वेर डिस्कवर इन द कोर्स ऑफ टाइम। मग जसजसा वेळ त्या ठिकाणी निघत गेला, जसजसा वेळ पुढं पुढं जात गेला, तसतसं अजून मूलद्रव्य, नवीन नवीन मूलद्रव्य आपल्याला सापडत गेले। मोर अँड मोर इन्फॉर्मेशन अबाउट द प्रॉपर्टीज ऑफ दिस एलिमेंट वॉज गॅदर्ड। आणि या मूलद्रव्यांचे जे काही गुणधर्म आहेत यांच्याबद्दल अधिकाधिक माहिती त्या ठिकाणी जमा होत गेली। टू इज द स्टडी ऑफ सच लार्ज नंबर ऑफ एलिमेंट, सायंटिस्ट स्टार्टेड स्टडींग द पॅटर्न
if any, in the worst information of. म्हणजेच मग जे अधिकाधिक मूलद्रव्य त्या ठिकाणी सापडत होते तर त्यांचं पॅटर्न स्टडी करण्यासाठी किंवा जी काही माहिती अतिशय मुबलक प्रमाणात मोठ्या प्रमाणात जे काही जमा झाली होती त्यांच्यामध्ये काही आकृतीबंध आहे का हे शोधण्यासाठी शास्त्रज्ञांनी त्यावर अधिकाधिक संशोधन करणं त्या ठिकाणी किंवा अधिकाधिक अभ्यास करणं त्यावर सुरुवात केलं. You know that in the initial classification of element, we are classified into the groups of metal and non-metal. आपल्याला माहितच आहे की सुरुवातीचं जे काही मूलद्रव्याचं वर्गीकरणाची जी काही पद्धत होती हे दोनच प्रकारामध्ये होत होती. एक होतं मेटल आणि दुसरं होतं नॉन मेटल, म्हणजे एक होतं धातू आणि दुसरं अधातू. या दोनच प्रकारामध्ये सुरुवातीला मूलद्रव्याचं वर्गीकरण त्या ठिकाणी केलं जात होतं. लेटर ऑन द अनदर क्लास ऑफ इलेमेंट कॉल्ड मेटलॉइड्स वॉज नोटिस. आणि मग जसजसं पुढे गेलो तसतसं मग आपल्याला मूलद्रव्याचा दुसरा एक प्रकार अजून सापडला, तो म्हणजे मेटलॉइड्स धातूसदृश. मी तुम्हाला पूर्वी सांगितले की मेटलॉइड म्हणजे काय असतं की जो धातू आणि अधातू या दोघांचेही गुणधर्म त्या ठिकाणी दाखवत असेल त्या मूलद्रव्याला आपण धातूसदृश असे म्हणतो. ॲज द नॉलेज अबाउट द इलेमेंट अँड देअर प्रॉपर्टीज वेन ऑन इन्क्रीझिंग डिफरंट सायंटिस्ट स्टार्टेड ट्राईंग आउट अ डिफरंट मेथड ऑफ क्लासिफिकेशन. मग जसजसं मूलद्रव्य आणि त्यांच्या गुणधर्माबद्दलचं ज्ञान जसजसं वाढत गेलं तसतसं वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी त्यांच्या वर्गीकरणाच्या वेगवेगळ्या पद्धती आपल्यासमोर त्या ठिकाणी ठेवल्या. त्यामध्ये मग सगळ्यात पहिले जे काही सायंटिस्ट होते ते होते डोबरॅनस. डोबरॅनसने या ठिकाणी आपल्या वर्गीकरणाची पद्धत जगासमोर त्या ठिकाणी मांडली. बघूया त्यांच्या पद्धतीमध्ये नेमकं काय होतं, बघूया आपण डोबरॅनस ट्रायड्स. आता ट्रायड्स म्हणजे काय, त्रिक. मग डोबरॅनसची त्रिक काय सांगतात बघूया. इन द इयर 1870 अ जर्मन सायंटिस्ट डोबरॅनस सजेस्टेड दॅट द प्रॉपर्टीज ऑफ इलेमेंट्स आर रिलेटेड टू देअर ॲटॉमिक मासेस. 1817 जे काही जर्मन शास्त्रज्ञ जे होते डोबरॅनर यांनी या ठिकाणी सुचवलं की मूलद्रव्यांचे जे गुणधर्म आहेत हे त्यांच्या अणुवस्तुमानाशी संबंधित असेल. ही मेड अ ग्रुप्स ऑफ थ्री इलिमेंट्स इच हॅविंग अ सिमिलर केमिकल प्रॉपर्टीज अँड कॉल देम ट्रायड्स. मग त्यांनी काय केलं की तीन तीन मूलद्रव्याचे काय केले, गट केले आणि ते गट असे केले की त्यातील जे काही तीनही मूलद्रव्य आहेत त्यांच्या केमिकल प्रॉपर्टी ज्या असतील म्हणजेच त्यांचे जे काही रासायनिक गुणधर्म असतील हे सारखेच असतील अशा तीन मूलद्रव्यांचा एक एक गट त्यांनी त्या ठिकाणी केला. ही अरेंज द थ्री इलिमेंट्स इन अ ट्रायड इन अन इन्क्रीझिंग ऑर्डर ऑफ ॲटॉमिक मास अँड शो दॅट द ॲटॉमिक मास ऑफ द मिडल इलिमेंट वॉज ॲप्रॉक्सिमेटली इक्वल टू द मीन ऑफ द ॲटॉमिक मास ऑफ द अदर टू इलिमेंट्स. मग त्यांनी काय केलं की तीन मूलद्रव्यांचं एक गट त्या ठिकाणी तयार केला आणि हे तीनही मूलद्रव्य ज्यावेळेस त्यांनी मांडले तर ते चढत्या अणुवस्तुमानाच्या स्वरूपात त्या ठिकाणी मांडले आणि त्यांनी दाखवून दिलं की मधला जो मूलद्रव्य आहे त्या मधल्या मूलद्रव्याचं जे काही अणुवस्तुमान जे आहेत हे उरलेल्या दोन बाजूच्या मूलद्रव्याच्या अणुवस्तुमानाच्या सरासरी इतका असेल. म्हणजेच काय, तर बघा सपोज ऑफ दॅट आपल्यासमोर या ठिकाणी तीन मूलद्रव्य आहे, एक आहे ए, दुसरं आहे बी आणि तिसरं आहे सी. तर या ठिकाणी काय की हा जो काही मधला मूलद्रव्य असेल या मधल्या मूलद्रव्याचं जे काही अणुवस्तुमान आहे हे दोघांच्या सरासरी इतकं असेल हे जगासमोर त्यांनी त्या ठिकाणी दाखवून दिलं. हाऊ एव्हर ऑल द नोन इलिमेंट्स कुड नॉट बी क्लासिफाईड इन टू द डोबरॅनस ट्रायड्स. पण काय झालं मित्रांनो की त्या काळी जेवढे मूलद्रव्य या ठिकाणी माहीत होते तेवढे मूलद्रव्य या ठिकाणी डोबरॅनस आपल्या ट्रायड्समध्ये त्या ठिकाणी दाखवू शकला नाही. म्हणजेच काय की यांनी काही प्रमाणात यांचा जो एक्सपेरिमेंट होता हा सक्सेसफुली ठरला पण पूर्णपणे जेवढेही इलिमेंट्स त्या काळी ज्ञात होते तेवढे पूर्णचे पूर्ण इलिमेंट्स डोबरॅनसचे ट्रायड्स त्या ठिकाणी जो लॉ होता तो फॉलो करत नव्हता. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की डोबरॅनरनं जे काही सांगितलं, ठीक आहे, यामध्ये बघा पहिले सिरियल नंबर, नंतर ट्रायडमध्ये आपल्याला दिलं आहे लिथियम, सोडियम आणि पोटॅशियम. जो काही इलिमेंट फर्स्ट आहे त्याचा ॲक्च्युअल मास जे आहे 6.9, ठीक आहे, आणि जो इलिमेंट थ्री आहे मीन्स पोटॅशियम जो आहे त्याचा ॲक्च्युअल मास या ठिकाणी आहे 39.1. त्यानंतर जे सोडियम आहे सोडियमचा ॲक्च्युअल मास आहे 23.
आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता की सोडियमचं ऍक्च्युअल मास किती आहे 23. या ठिकाणी तुम्ही बघू शकता या ठिकाणी की सोडियमचं जे काही ऍक्च्युअल मास किती आहे 23. या ठिकाणी मग डोबरानरच्या ट्रायडनुसार डोबरानरनं काय सांगितलं होतं की जी काही उरलेले दोन मूलद्रव्ये असतील त्यांच्या सरासरी इतकं मधल्या मूलद्रव्याचा ॲटॉमिक मास त्या ठिकाणी असेल. बघा मग लिथियमचा ॲटॉमिक मास आहे 6.9 आणि पोटॅशियम जो आहे हा आहे 39.1. या दोघांची ॲडिशन करून त्याला आपण ज्यावेळेस 2 डिवाईड करू तर त्या ठिकाणी आपल्याला काय मिळेल 23. म्हणजेच या ठिकाणी हे जे काही तीनही ट्रायड्स आहेत हे डोबरानरचे त्रिक हे जे काही यामध्ये मांडलेले आहेत. ठीक आहे मित्रांनो, हे तुम्हाला कळलं असेल अशी मी अपेक्षा करतो. त्यानंतर मग डोबरानरची थेअरी फेल ठरल्यानंतर मग पुन्हा काही कोर्स ऑफ टाईमनंतर काही वेळेनंतर न्यूलँड्स त्या ठिकाणी आले. मग न्यूलँडने त्यांनी आपला ऑक्टेव्हचा या ठिकाणी लॉ मांडला, म्हणजे अष्टकाचा नियम या ठिकाणी मांडला. न्यूलँड हे एक केमिस्टबरोबर एक म्युझिशियन लवरसुद्धा त्या ठिकाणी होते. ठीक आहे, बघूया त्यांच्याबद्दल. द इंग्लिश सायंटिस्ट जॉन न्यूलँड्स कॉरिलेटेड द ॲटॉमिक मासेस ऑफ इलिमेंट्स टू देअर प्रॉपर्टी इन अ डिफरंट वे. आता न्यूलँडनंसुद्धा या ठिकाणी काय केलं की ॲटॉमिक मास हीच प्रॉपर्टी त्या ठिकाणी घेतली, पण थोडीशी वेगळ्या पद्धतीनं. कशा पद्धतीनं बघूया. इन द इयर 1866 न्यूलँड्स अरेंज द इलिमेंट नोन ॲट दॅट टाईम इन द इन्क्रीझिंग ऑर्डर ऑफ देअर ॲटॉमिक मासेस. आता न्यूलँडनं काय केलं की 1866 या काळामध्ये जेवढीही मूलद्रव्य त्या ठिकाणी माहीत होते या सगळ्यांना चढत्या अणुअंकामध्ये त्या ठिकाणी चढत्या अणु वस्तुमानामध्ये या ठिकाणी त्यांची मांडणी केली. इट स्टार्टेड विथ द लाइटेस्ट इलिमेंट हायड्रोजन अँड एंडेड अप विथ थोरियम. म्हणजे याची सुरुवात त्यांनी सगळ्यात जो काही छोटा जो काही हलका मूलद्रव्य होता हायड्रोजन यापासून सुरुवात केली तर थोरियमपर्यंत. ही फाउंड दॅट एव्हरी 8th इलिमेंट हॅड प्रॉपर्टीज सिमिलर टू दोज ऑफ द फर्स्ट. या ठिकाणी त्यांना हे असं करत असताना त्यांना एक गोष्ट या ठिकाणी आढळून आली की प्रत्येक जो काही 8वा मूलद्रव्य जो काही असेल ठीक आहे हा हॅड अ प्रॉपर्टीज सिमिलर टू दोज ऑफ द फर्स्ट. तर जो काही प्रत्येक 8वा मूलद्रव्य हा पहिल्या मूलद्रव्यासारख्या प्रॉपर्टी काय करतो आहे शो करतो आहे दाखवतो आहे. फॉर एक्झाम्पल सोडियम इज द 8th इलिमेंट ऑफ फ्रॉम लिथियम अँड बोथ हॅव सिमिलर प्रॉपर्टीज. म्हणजेच या ठिकाणी बघू शकता तुम्ही की सोडियम जो आहे ठीक आहे हा 8वा मूलद्रव्य आहे लिथियमपासून. तर सोडियम आणि लिथियम या दोघांचे जे काही प्रॉपर्टी आहे या जवळपास कशा आहे सारख्या आहे असं त्यांना त्या ठिकाणी दिसून आलं. मॅग्नेशियम शोज द सिमिलॅरिटी टू बेरिलियम अँड क्लोरीन शोज सिमिलॅरिटी विथ फ्लोरीन. आता जो मॅग्नेशियम आहे हा बेरिलियमसारख्या प्रॉपर्टी या ठिकाणी शो करतो आहे आणि त्यानंतर जो तुमचा क्लोरीन आहे हा बेरिलियम त्या ठिकाणी सारखे प्रॉपर्टी शो या ठिकाणी करतो आहे. जो तुमचा क्लोरीन आहे हा फ्लोरीनसारख्या प्रॉपर्टी या ठिकाणी शो करतो असं त्यांना या ठिकाणी आढळून आलं. न्यूलँड कम्पेअर दिस सिमिलॅरिटी विथ द ऑक्टेव्ज इन म्युझिक. मग न्यूलँडने या ठिकाणी काय केलं की त्यांनी ह्या ज्या काही सिमिलॅरिटीज आहेत ह्या जे काही सारखेपणा या दोघांमध्ये आढळून येत होता हा जे काही म्युझिकमधील संगीतामधील जे काही स्वर आहेत त्यांच्यासोबत याची जुळवणी त्या ठिकाणी केली. ही कॉल्ड द सिमिलॅरिटी ऑब्झर्व इन द 8th अँड द फर्स्ट इलिमेंट ॲज द लॉ ऑफ ऑक्टेव्ज. आणि मग त्यांना पहिल्या मूलद्रव्यामध्ये आणि 8व्या मूलद्रव्यामध्ये जे काही साम्यता त्या ठिकाणी दिसली यालाच त्यांनी अष्टकाचा नियम या ठिकाणी असं संबोधलं. ठीक आहे मित्रांनो, मग या ठिकाणी न्यूलँडनं बऱ्यापैकी त्या ठिकाणी प्रयत्न या ठिकाणी केला, बऱ्यापैकी मूलद्रव्य त्यांनी त्या ठिकाणी मांडले. म्हणजेच त्यांनी या ठिकाणी काय की त्यांच्या या सारणीमध्ये जो काही तुम्हाला आता या ठिकाणी तक्ता दिसतो आहे यामध्ये त्यांनी काय केलं की अशा पद्धतीनं म्हणजे चढत्या अणुवस्तुमानाच्या स्वरूपात पूर्ण मूलद्रव्याची मांडणी त्या ठिकाणी पहिले करून घेतली आणि ज्यावेळेस त्यांच्या प्रॉपर्टीचा त्यांच्या गुणधर्माचा ज्यावेळेस त्यांनी अभ्यास केला तर त्यांना असं दिसून आलं की प्रत्येक 8वा जो मूलद्रव्य आहे हा पहिल्या मूलद्रव्यासारखे प्रॉपर्टीज त्या ठिकाणी काय करतो आहे शो करतो आहे असं त्यांनी त्या ठिकाणी जगासमोर त्या ठिकाणी मांडलं आणि यालाच त्यांनी अष्टकाचा नियम असं म्हणून त्या ठिकाणी संबोधलं.
मेनी लिमिटेशन्स वेअर फाउंड इन न्यूलँड्स ऑक्टेव्ज. पण या ठिकाणी खूप सारे लिमिटेशन्ससुद्धा या ठिकाणी आपल्याला न्यूलँडच्या ऑक्टेव्जमध्ये बघायला मिळतात. दिस लॉ वॉज फाउंड टू बी ॲप्लिकेबल ओनली अप टू कॅल्शियम. हा जो काही त्यांचा नियम होता अष्टकाचा, हा फक्त कॅल्शियमपर्यंतच त्या ठिकाणी फॉलो करत होता. न्यूलँड फिटेड ऑल द नोन एलिमेंट्स इन द टेबल 7x8 दॅट इन 56 बॉक्सेस. म्हणजे त्यांनी 7x8 असे फक्त 56 बॉक्समध्येच त्यांचं या ठिकाणी मुद्रव्य त्या ठिकाणी बसवले होते. न्यूलँड प्लेस टू एलिमेंट्स इच इन अ सम बॉक्सेस अँड अकोमोडेट ऑल द नोन एलिमेंट्स इन द टेबल. आणि काही ठिकाणी त्यांनी काय केलं की एकाच ठिकाणी दोन दोन मूलद्रव्य त्या ठिकाणी ठेवले, जसं की कोबाल्ट आणि निकेल आहे, त्यानंतर सेरियम अँड लँथेनियम आहे. मोर एव्हर ही प्लेस सम इलिमेंट विथ डिफरंट प्रॉपर्टीज अंडर द सेम नोट इन द ऑक्टेव्ज. जसं की आता ऑक्टेव म्हणजे काय, की ज्याला आपण स्वर म्हणतो, नोट जे आहे त्यांच्या ऑक्टेवमधील, यामध्ये त्यांनी काय केलं की एकाच या नोटमध्ये दोन मूलद्रव्य असे ठेवले की ज्यांच्या दोघांच्याही प्रॉपर्टी काय असतील वेगवेगळ्या असतील, असेसुद्धा त्यांनी एकाच बॉक्समध्ये त्या ठिकाणी ठेवले. फॉर एक्झाम्पल, न्यूलँड प्लेस द मेटल कोबाल्ट अँड निकेल अंडर द नोट डू अलॉंग विथ हॅलोजन्स. आता या ठिकाणी त्यांनी काय केलं की हायड्रोजन, फ्लोरिन, क्लोरिन, ब्रोमिन हे एक हॅलोजन ग्रुप आहे, ठीक आहे, तर यांच्यामध्येच या ठिकाणी काय केलं की कोबाल्ट आणि निकेल हे दोन मूलद्रव्य त्या ठिकाणी ठेवले. अवे फ्रॉम देम अलॉंग विथ नॉन मेटल ओ अँड एस ऑक्सिजन अँड सल्फर अंडर द नोट टी. ऑल्सो न्यूलँड्स ऑक्टेव डीड नॉट हॅव प्रोव्हिजन टू अकोमोडेट द न्यूली डिस्कवर एलिमेंट्स. मग पण या ठिकाणी काय झालं पुन्हा की न्यूलँड जे ऑक्टेव्ज जे अष्टक त्या ठिकाणी मांडलं, त्याच्या अष्टकामध्ये नवीन येणाऱ्या मूलद्रव्यांना त्या ठिकाणी जागाच नव्हती. द प्रॉपर्टीज ऑफ द न्यू एलिमेंट डिस्कवर्ड लेटर ऑन डीड नॉट फिट इन द न्यूलँड्स लॉ ऑफ ऑक्टेव्ज. मग नवीन मूलद्रव्य जे सापडले, तर ते नवीन मूलद्रव्य सापडल्यानंतर ते न्यूलँडच्या अष्टकाचा जो काही नियम होते हा पूर्णपणे फॉलो करत नव्हते. बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी न्यूलँडचं जे काही अष्टकाची जी काही थिअरी होती, न्यूलँड्स लॉ ऑफ ऑक्टेव्ज जे काही होतं, हे सुद्धा त्या ठिकाणी पूर्णपणे करेक्ट त्या ठिकाणी ठरू शकलं नाही. ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे दोनच पॉईंट या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी सजेस्ट करा. हा आमचा पहिलाच व्हिडिओ आहे, त्यामुळे याच्यामध्ये काही चुका झाल्या असतील तर प्लीज त्याही आम्हाला सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला अशी मी आशा करतो.